नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, नमस्ते. महादेव शिवरकर लेक्चर्स ऑन मॅथ्स या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी श्री शिवरकर एम.एन. श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी संचालित श्री भेकराई माता माध्यमिक विद्यालय भेकराई नगर फुरसुंगी सर्व विद्यार्थी मित्रांचं, त्यांच्या पालकांचं, त्याचबरोबर गणित या विषयावरती खूप खूप प्रेम करणाऱ्या सर्व अध्यापक बंधू भगिनींचं आणि माझ्या गुरुजनांचं या लाईव्ह यूट्यूब लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत. एक दोन दिवसाचा खंड पडला आपल्या या लेक्चरमध्ये मित्रांनो, सॉरी फॉर दॅट. थोडंसं वेगळं काम असल्यामुळे निश्चितपणे आपल्यासमोर एक फार महत्त्वाचा गोल आपल्यासमोर आहे. आज कोणालाही मी लिंक पाठवलेली नाही आहे, त्यामुळं तुम्ही साहजिकच इतर विद्यार्थ्यांना लिंक सेंड करा. त्यांना सांगा, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्याच विद्यार्थ्यांना मी समोर आलो आहे असं दिसणार आहे, कारण लिंक आज मी कोणालाही शेअर करू शकलेलो नाही. सो तुम्ही एकमेकांना सांगू शकता, म्हणजे आपल्यासमोर लाईव्ह येणारे विद्यार्थीची संख्या वाढेल, कारण इतरांना मी लिंक शेअर केलेली नाही आहे. चलो ओके, काय हरकत नाही आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ऑक्टोबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातल्या काही भागामध्ये रामानुजनांचा जन्मदिन हा गणित दिन म्हणून आपण साजरा करतो. त्या गणित दिनाच्या निमित्ताने आपल्याला गणित दिनाच्या दिवसापर्यंत तुम्हा विद्यार्थ्यांकडून किमान 1000 ॲक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायच्यात. आपल्या या चॅनलवर तुम्हा विद्यार्थ्यांच्या किती ॲक्टिव्हिटी पूर्ण व्हायला पाहिजेत? 1000 ॲक्टिव्हिटी. आणि त्याचबरोबर मॅथ्स या सब्जेक्टचे माझेसुद्धा 1000 लेक्चर पूर्ण व्हायला पाहिजेत. हा एक संकल्प आपण करणार आहोत आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभागी घ्या. तुमच्या ज्या ॲक्टिव्हिटी कलेक्ट होणार आहेत, तुमच्या ज्या ॲक्टिव्हिटी या चॅनलवर येणार आहेत, त्या ॲक्टिव्हिटीमधून 5 क्रमांक काढले जाणार आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ अँड फिफ्थ. आणि त्या प्रत्येक पार्टिसिपंटला खूप चांगलं असं गिफ्ट दिलं जाणार आहे. आणि म्हणून प्रत्येकानं मॅथमॅटिक्सची ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करा. जे काही तुम्ही शिकताय त्याच्यावरती प्रॅक्टिकली कशी ती ॲक्टिव्हिटी आपल्याला करता येईल, इतरांच्या ती पसंतीला कशी उतरेल, कारण तुम्हाला जे लाईक्स मिळणार आहेत, व्ह्यूज मिळणार आहेत, कोण कोण पाहत आहे ती ॲक्टिव्हिटी, बरोबर, त्याच्यातला एक पार्ट असणार आहे तुमचं सिलेक्शन होताना सुद्धा. आणि म्हणून मित्रांनो, अगदी व्यवस्थित ॲक्टिव्हिटी बनवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपण ती ॲक्टिव्हिटी शेअर करणार आहोत. तुम्ही पण शेअर करायची तुमच्या इतर मित्रांना. यस, चला जाऊया, अतिशय महत्त्वाच्या कन्सेप्टकडे आपण जाऊया. काल आपण असं पाहिलेलं होतं, याच्या पूर्वीच्या लेक्चरला आपण असं पाहिलेलं होतं, व्हेन 2 लाईन्स आर इंटरसेक्टेड बाय third line, that third line is called transversal, and that 2 lines are intersected by that third line, then the question is that how many angles are formed? Yes, tell me the answer. किती अँगल्स तयार होत आहेत? यस मित्रांनो, किती अँगल्स तयार होतील? हाऊ मेनी अँगल्स आर फॉर्म्ड? थोडंसं रिवाईज करतोय मी. हाऊ मेनी अँगल्स आर फॉर्म? किती अँगल्स तयार होतील जेव्हा 2 लाईन किंवा 2 रेषांना जेव्हा एक छेदिका छेदते, तेव्हा किती अँगल्स म्हणजे किती कोन तयार होतील, किती कोन तयार होतील, किती अँगल्स तयार होतील, असा साधा प्रश्न मी तुम्हाला विचारला आहे. अगदी बरोबर. यस, दौंडकर, व्हेरी गुड. खोपर्डे, यस, व्हेरी गुड. दिवाडकर, व्हेरी गुड. बिरारी, खाडे, शिंदे, yes, very good. There are 8 angles are formed. How many angles are formed? 8 angles are formed. Then how many pairs of corresponding angles are formed? किती पेयर्स तयार होतात? करस्पॉन्डिंग अँगलच्या किती पेयर तयार होतात? हाऊ मेनी पेयर्स ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स आर फॉर्म्ड? येस, राईट डाऊन. यस, अमृता पवार, व्हेरी गुड. रिया, व्हेरी गुड रिया. यस, दौंडकर फ्रॉम BMV, व्हेरी गुड. चिरमे, पवार, व्हेरी गुड. कम ऑन, हरी अप. टिळेकर, यस,
Very good. Four pairs of corresponding angles are formed, and when these two lines are intersected by transversal, then how many interior alternate angles are formed? How many pairs of interior alternate angles are formed? जेव्हा दोन रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा, जेव्हा दोन रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा किती अंतर्गत विक्रम कोनांच्या जोड्या तयार होतात? हाही भाग आपला झालेला होता. यस, टू इंटेरियर pairs of alternate angles are formed. And how many pairs of exterior alternate angles are formed? Again, second question. Yes, Divadkar, Jadhav. Again, two external alternate angles are formed. म्हणजे बाह्य विक्रम कोण, ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, बाह्य विक्रम कोनाच्या जोड्या किती तयार होत आहेत? 2. आंतर विक्रम कोनाच्या किती जोड्या तयार होत आहेत? 2. संगत कोनाच्या किती जोड्या तयार होत आहेत? 4. Yes, अंतर कोण, interior angles. What about interior angles? What about interior angles? How many interior angles? How many pairs of interior angles are formed? Again, there are 2 pairs of interior angles are formed. मित्रांनो, अगदी बरोबर आहे. आता अनेक जणांनी त्या प्रश्नांची उत्तरं फार सुंदर लिहिलीत. त्याच्यामध्ये दिवाडकर आहे, सगळेच आहे. यस, सगळेच आहेत. त्याच्यामुळे मी नाव घेणं. मराठे, यस, कोपर्डे, माने, दीप, यस, व्हेरी गुड. दौंडकर, चिरमे, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. समृद्धी जाधव, वा, सुंदर. किती पेअर्स ऑफ तयार होत आहेत? यस, करस्पॉन्डिंग संगत कोणाच्या किती जोड्या तयार झाल्या? 4. इंटेरियर अल्टरनेट अँगलच्या किती पेअर झाल्या? 2. म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो आंतरविक्रम कोण. आंतरविक्रम कोणाच्या किती पेअर झाल्या, किती जोड्या तयार झाल्या? 2. बाह्य विक्रम कोणाच्या किती जोड्या तयार झाल्या? 2च. येस, एक्सटर्नल अल्टरनेट अँगल्स, हाऊ मेनी पेअर्स आर देअर? 2 पेअर्स आर देअर. आणि अंतर कोणाच्या म्हणजे इंटेरियर अँगलच्या किती जोड्या तयार झाल्या? यस, 2च. अगदी बरोबर. आता पुढे आणि अतिशय महत्त्वाच्या पॉईंटकडे आपल्याला जायचं. समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे तयार होणारे कोन व त्यांचे गुणधर्म. समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे तयार होणारे कोन आणि त्यांचे गुणधर्म. प्रॉपर्टीज ऑफ अँगल्स फॉर्म्ड बाय 2 पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल. याच्यावरती तुम्हाला ॲक्टिव्हिटी बनवता येऊ शकते. You can do the activity on this topic. You use your mathematical knowledge and do this activity. Listen properly. First, you clear your conceptual understanding. Clear your concept. Mathematical concept जे आहे ती तुमच्या अगोदर क्लिअर करून घ्या आणि मग त्याच्यावरती प्रत्येक विद्यार्थ्यानं ॲक्टिव्हिटी बनवण्याचा प्रयत्न करा. यस मित्रांनो, कम ऑन. Suppose these are the lines. This is one line. This is the another line. This is the another line. This line here. This is line here. And this one is the third line. This one is the third line. This is called line here. Line here. This line here and line here are parallel. Line here and line here are parallel मित्रांनो. Line here and line here are parallel. Then this line N is the transversal. रेषा L आणि रेषा M या समांतर रेषा काढल्या. रेषा N ही त्याची छेदिका आहे. ती या दोन्ही रेषांना 2 भिन्न बिंदूमध्ये छेदते. This is the transversal. Intersect line L and line M in the 2 distinct points, that is A and B. Suppose this is C, this is D, this is E, this is F, this is G, and this is H. Then friends, you observe carefully. I teach this concept on the board. Tomorrow there is another thing is also there. You do activity on this point. What about this angle? What about this and this angle? या 2 अँगलचा जर विचार केला तर तुम्ही जर जेव्हा त्यांची मेजरमेंट घ्याल, मेजरमेंट अँगल EAC, मेजरमेंट अँगल EAC प्लस मेजरमेंट अँगल DAE. यस मित्रांनो, यस. काय बोलाल तुम्ही? दिस 2 अँगल्स आर चौधरी,
Yes, angle CAE, yeah, EAC, and angle DAE. In case of this angle, listen, like this figure, अशी फिगर तयार होते. Yes, अशी फिगर तयार होते. अशी फिगर तयार होते. What is this? This is the line. This is the line. These two sides are opposite sides. These two sides are opposite side, and this is the common side. That means these two angles are adjacent angles. These two angles are adjacent, मित्रांनो. These two angles are adjacent, and in these adjacent angles, one side is common, and remaining two sides are opposite to each other. Remaining two sides are opposite to each other. Then these angles are called, या दोन संलग्न कोणांमध्ये एक सामायिक आहे आणि उरलेल्या दोन भुजा या परस्परांच्या विरुद्ध किरण आहेत. तर मग या दोन कोणांना कसल्या प्रकारचे कोण म्हणायचं? हे दोन कोण ज्या दिसत आहेत तुमच्या समोर, हे दोन कोण कसल्या प्रकारचे आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत, हे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर याचं मेजरमेंट घेतलं, बोला which types of the angles are there? Yes, alternate angle. No, समृद्धी जाधव, no. alternate angle ला दोन लाईन्स विचारात घ्यायला लागतात, दोन पॅरलल लाईन विचारात घ्यायला लागतात. मी फक्त ही एक लाईन विचारात घेतली, याच्यामध्ये ही साईड कॉमन साईड आहे, ही कॉमन साईड आहे. ही साईड जी दिसते ती साईड कशी आहे? कॉमन आहे. मी तुमच्या बाजूला करतोय बघा, ही साईड जी आहे ती साईड कशी आहे? कॉमन साईड आहे. ही साईड जी आहे ती कॉमन साईड आहे, बरोबर. ही जी साईड दिसते ही साईड जी आहे ती काय? अपोजिट रे ऑफ इच अदर. अपोजिट रे, विरुद्ध किरण आहेत. देन दिस टू अँगल्स आर कॉल्ड, यस, anyone adjacent angle. But in adjacent angle, again these two sides are opposite to each other. Then tell me, yes, Amruta Pawar, these two angles are adjacent angle, बरोबर आहे. But again in this adjacent angle, या adjacent angle मध्ये जर आपण बघितलं तर ही उरलेली जोडी परत काय आहे? उरलेली जोडी काय आहे? अपोजिट रेची जोडी आहे. यस. आता बघा, मी त्याच्यामध्ये यस मित्रांनो, याच्यामध्ये मी अजून एक प्रॅक्टिकल तुम्हाला करून दाखवतोय. तुमच्या असं लक्षात येईल. काय लक्षात येते बघा, काय लक्षात येते बघा. हे तुम्हाला पण ॲक्टिव्हिटी करता येईल. मी सहज करून दाखवतोय. हे प्रोटेक्टर आहे, मी इथं ठेवलं, अगदी बरोबर ठेवलं. तुमच्या असं लक्षात येईल, सहज लक्षात येईल, काय घडतंय ते लक्षात येईल. यस. आता तुम्हाला असं दिसणार आहे, मी बरोबर त्याला ॲडजस्ट करतोय, थोडीशी ॲडजस्टमेंट. इथे जर तुम्ही अँगल मोजलात, तर इथे बरोबर किती मापावरती तयार झालाय तो? 80. तुम्ही जर पाहिलं तर हे किती आहे? 80 डिग्री आहे. 0 to 80 आहे. 0 to 80. बघा, मी परत एकदा पकडून दाखवतोय, अगदी साधं सोपं करून दाखवतोय, एकदम सिंपल करून दाखवतोय. डोंट वरी, लक्ष द्या. बघा, इथे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल, इकडे 0 आहे, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80. आणि तुम्ही इकडून पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल, अगेन हिअर 100. दिस अँगल इज 80. This one angle is 80. Suppose I draw this figure again. Yes, this angle is 80 and another angle is 100, and sum of these two angles is 180. बाळांनो, sum of these two angles is 180. Then tell me this angle CAE and angle EAD, which type of angles? Tell me about angle CAE and angle DAE. Angle CAE and DAE बद्दल काय बोलता येईल? विश्वजित दौंडकर,
divide कर. This angle is 100, this angle is 80. What you say about these two angles? One side is common and remaining two sides are opposite ray of each other. So what you say about these two angles? You perfectly know that these two angles are adjacent, but in adjacent angle again these टू साइड्स आर अपोजिट रेज. इन ॲडजस्टंट अँगल जेव्हा संलग्न कोणांमध्ये उरलेल्या दोन बाजू ह्या एकमेकाच्या विरुद्ध किरण असतात तेव्हा या कोणांना कसल्या प्रकारचे कोण म्हणायचं? एकाचंही उत्तर मला आलेलं नाहीये. फटाफट फटाफट. सप्लिमेंटरी. समृद्धी रासकर. समृद्धी. दिस टू अँगल्स आर सप्लिमेंटरी. यू आर करेक्ट बेटा. बट विच टाईप ऑफ अँगल्स आर दिस? हे दोन अँगल कसल्या प्रकारचे आहेत? काय नाव आहे? यस तुषार. तुषार नावडे. दिस टू अँगल्स आर सप्लिमेंटरी. ओके, नो डाऊट दिस टू अँगल्स आर सप्लिमेंटरी. बट दिस टू अँगल्स आर सप्लिमेंटरी. बट विच टाईप ऑफ दिस अँगल्स? कसल्या प्रकारचे अँगल्स आहेत? इयत्ता 7वी मध्ये इन 7th स्टँडर्ड यू लर्न. 7व्या इयत्तेत तुम्ही शिकलाय ऑलरेडी. काय शिकलाय? ॲडजस्टंट अँगल कोणाला म्हणायचं? आता मी जे उच्चारणार आहे बघा, हा शब्द शिकलाय का? यस मराठे. अनगा मराठे. 180 डिग्री. यस यस बेटा. 100 + 80 नथिंग बट 180. बट विच टाईप ऑफ दिस अँगल? अँगल EAC and angle DAE is which type of the angles? And these angles are called linear pair angles. These angles are called linear pair angles. नीट लक्षात घ्या. These angles are called linear pair angles. याला मराठीमध्ये शब्द आहे रेषीय जोडीतील कोन. These two angles are called angle EAC and angle EAD are called linear pair angles. Angle EAC and angle EAD are called linear pair angles. And linear pair angles are always supplementary. Linear pair angles are always सप्लिमेंटरी. या दोन कोणांना काय म्हणायचं? रेषीय जोडीतील कोण. या दोन कोणांना काय म्हणायचं? रेषीय जोडीतील कोण. आणि रेषीय जोडीतील कोण हे नेहमी एकमेकांचे पूरक कोण असतात. लक्षात घ्या. हे रेषीय जोडीतील कोण जे आहेत ते कोण नेहमी एकमेकांचे काय असतात? पूरक कोण असतात. पूरक कोण. यस यस दिवाडकर. लिनियर पेअर अँगल्स. दीज आर कॉल्ड लिनियर पेअर अँगल. रेषीय जोडीतील कोण. अँड लिनियर पेअर अँगल्स आर ऑलवेज सप्लिमेंटरी. लिनियर पेअर अँगल्स आर ऑलवेज सप्लिमेंटरी. रिमेंबर इन युअर माइंड. लिनियर पेअर अँगल्स आर ऑलवेज सप्लिमेंटरी. दीज टू अँगल्स आर ऑलवेज सप्लिमेंटरी. दीज टू अँगल्स आर ऑलवेज सप्लिमेंटरी बिकॉज दीज टू अँगल्स आर लिनियर पेअर अँगल्स. Then if this angle, one angle is 80, then obviously this angle also 100 degree because these two angles are supplementary angle. हे दोन कोण रेषीय जोडीतील आहेत आणि रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज ही नेहमी 180 अंश येते. हे लक्षामध्ये घ्या. अगदी तुम्ही यामध्ये जरी बघितलं तरी तुमच्या असं लक्षात येईल. या फिगरमध्ये पाहिलं दिस लाईन इज पॅरलल टू इच अदर आणि मी इथे हा अँगल इथे विचारात घेतला. आता तुमच्या असं लक्षात येईल पहा. यस बच्चो यस. काउंट 0 10 20 30 40 50 60 70. हा ॲरो इथे आहे म्हणजे हा ॲरो इथं काढला मी असा किंवा याला मी जरा लांब ॲरो दाखवतो म्हणजे तुमच्या अजून लक्षात येईल. हा ॲरो मी वाढवतो. आय इन्क्रीज दिस ॲरो. हा ॲरो काय केला मी वाढवला. आय इन्क्रीज दिस ॲरो. आता बघा हा कोण मापक हा प्रोटेक्टर मी इथे ठेवला. आय पुट दिस प्रोटेक्टर ऑन दिस लाईन. देन व्हॉट हॅपन्स. आता तुम्ही प्रॅक्टिकली मोजा तुमच्या असं लक्षात येईल. 0 10 20 30 40 50 60 70 71 72 73 74. So this angle is 74. What about this angle? This angle is 74 मित्रांनो. मी प्रत्येक अँगल मोजूया आपण. दिस अँगल इज 74. देन व्हॉट अबाउट दिस. आता मी जर हा अँगल मोजला हा 74 भरला. आता इकडून विचार करूया. लक्ष द्या. कोण मापक नीट पकडा. ही लाईन बरोबर या 0ची लाईन बरोबर लाईनवर आली पाहिजे. बरोबर इथे बरोबर ही आली पाहिजे म्हणजे मग पकडता येईल व्यवस्थित. आता बघा इथे जर नीट बघितलं तर 0 10 20 30 40 50 60 70 80 90 100.
1 2 3 4 5 6 मित्रांनो. सो इट इज 106 डिग्री. सो इट इज 106 डिग्री. नो डाऊट इट इज 106 डिग्री. बरोबर. आता मी परत हा अँगल मोजला, हा अँगल मोजला, हा कोण मापक मी उलटा पकडला. नीट बघा. हे कोण मापक मी उलटं पकडलं. आता हा 0 झाला. आता लक्षात घ्या. नीट पकडतो. नीट पकडा. व्यवस्थित पकडा. यस. आता लक्षात घ्या. हे बघा 0 10 20 30 40 50 60 70 अगेन अगेन अगेन. यस. अगेन दिस 70 71 72 73 74 मित्रांनो. सो दिस इज 74 डिग्री. अगेन दिस इज 74 डिग्री. Then measure this also 106 degree. Then measure this. You get this is 106 degree. You get this is 74 degree. You get this is 74 degree. You get this is 106 degree. प्रत्यक्षात मोजा. ऍक्टिव्हिटी करा. प्रत्यक्षात मोजा. 2 लाईन काढा. पॅरलल लाईन आहे त्याला ट्रान्सव्हर्सल घ्या आणि प्रत्येक अँगल मोजा. आता तुमच्या असं लक्षात येईल. तुम्ही जर हा प्रत्येक ऍक्टिव्हिटी लक्षात घ्या. प्रत्येक काम आपल्याला ऍक्टिव्हिटीद्वारे शिकायचं आहे. वी हॅव टू लर्न एव्हरी कॉन्सेप्ट बाय डुईंग एक्सपेरिमेंट, बाय डुईंग मॅथमॅटिकल एक्सपेरिमेंट. आय measure this angle which is 74. This is 106. It is 74. It is 106 like this. It is again 74. It is again 74. It is 106 and it is 106. मित्रांनो, याच्या पूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण असं बघितलेलं होतं, जेव्हा 2 रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा 8 अँगल तयार होतात. हाऊ मेनी अँगल्स आर देअर? देअर आर 8 angles. How many angles are there? There are 8 angles. 2 रेषांना एका छेदिकेनं छेदलं की 8 कोन तयार होतात आणि त्या कोनांमध्ये 4 जोड्या या संगत कोनाच्या असतात. There are 4 pairs of corresponding angles. आता मित्रांनो इथे लक्षामध्ये घ्या. आता तुमच्या असं लक्षात येईल. बघा ही एक पेअर झाली 106 106. This is the second pair 174 74. This is the third pair. 74 74. This is the fourth pair, that is 106 106. किती सोपं आहे बघा. यस. म्हणजे तुमच्या असं लक्षात आलं हा 106 आहे. दिस इज ऑल्सो 106 106. दिस इज ऑल्सो 106. That means when 2 lines are parallel to each other, and these 2 parallel lines are intersected by the transversal, then corresponding angles are congruent. इथं घ्या मित्रांनो. बघा हा 106 आहे. हिअर ऑल्सो 106. म्हणजे हा करस्पॉन्डिंग अँगलची पेअर काय झाली? कॉन्ग्रंट झाली. corresponding angle pair also congruent. Here 74, here 74. Second corresponding angles are also congruent. Second pairs of corresponding angles are also congruent. Then here 74, here also 74. Third pair of corresponding angles are also congruent. Here 106, here 106. That means fourth pair of corresponding angles आर ऑल्सो कॉन्ग्रेट. म्हणजे बाळांनो, म्हणजे लक्षामध्ये घ्या, जेव्हा दोन रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा, 2 समांतर रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा तयार होणारे संगत कोनांच्या जोड्या कशा असतात? एकरूप असतात. तयार होणाऱ्या संगत कोनांच्या जोड्या एकरूप असतात. ही प्रॉपर्टी, हा गुणधर्म डोक्यामध्ये ठेवा. म्हणजे या कोणाचं माप आपल्याला 106 दिलं तर याचं माप किती येणार आहे? 106. इफ द अँगल इज 106 then this angle also 106. If this angle is 74 then this angle also 74. This 106 then it is also 106. This is 74 then it is also 74. हे झालं करस्पॉन्डिंग अँगलच्या संदर्भामध्ये. दिस इज इन केस ऑफ करस्पॉन्डिंग अँगल. आता लक्षात घ्या, व्हॉट अबाउट अल्टरनेट अँगल? What about alternate interior angle? Listen, this is 74. This is also 74. हा 74 अंश मापाचा आहे, हाही 74 अंश मापाचा आहे. This angle is 74. This angle also 74. That means alternate interior angles are congruent. Here 106, here 106, here also 106.
How many pairs of alternate interior angle? Interior alternate angles. There are two pairs of interior alternate angles, and these two pairs of interior alternate angles are congruent. When two lines are parallel to each other and these two lines are intersected by the transversal, then there are two pairs of interior alternate angles, and these two angles are congruent. This is 74, this is also 74. This is 106, this is also 106. Remember in your mind. हे तुम्ही तुमच्या लक्षात ठेवा. आता बघा, मी जेव्हा एक्सटर्नलचा विचार करतोय, here 106, here 106, here also 106, here 74, here also 74. That means when two parallel lines are intersected by the transversal, there are two pairs of exterior alternate angles are formed, and these exterior pairs of alternate angles are also congruent. Listen, this angle and this angle is congruent. This angle and this angle are also congruent, and these angles are called this angle and this angle is called external alternate angle. This angle and this angle is called external pair of alternate angle. मित्रांनो, जेव्हा दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा बाह्य विक्रम कोन हे काय झाले, बाह्य विक्रम कोन. हे बाह्य विक्रम कोन कसे असतात, एकरूप असतात. आता तुम्ही जर इथे पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल, this is 106, this is 106, this is 106, this is 106 and this is 74. मी परत एकदा हा अँगल काढत बसत नाहीये, त्यातच सांगतो. दिस इज 106 डिग्री, दिस इज 74 डिग्री. व्हॉट इज द ॲडिशन ऑफ 106 डिग्री प्लस 74 डिग्री? व्हॉट इज युअर आन्सर? 106 अंश अधिक 74 अंश. 106 आणि 74 याची बेरीज केली. यस रास्कर, यस समृद्धी, यस व्हेरी गुड. 106 प्लस 74 नथिंग बट 180 डिग्री. नथिंग बट 180 डिग्री. दॅट मीन्स interior angles are supplementary. Interior pair of angles are supplementary. जेव्हा when two parallel lines are intersected by the transversal, this is interior pair angles, and this interior pair angles is supplementary. Interior pair angle is supplementary. Listen here also, here 74 plus 106 degree nothing but 180 degree. When sum of two angles is 180 degree, जेव्हा दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते तेव्हा ते दोन कोन परस्परांचे पूरक कोन असतात. When sum of these two angles is 180 degree, then these two angles are called supplementary angle. Interior pair of angle is always supplementary. लक्षात ठेवा, दोन समांतर रेषांना जेव्हा एक छेदिका छेदते तेव्हा तयार होणाऱ्या आंतरकोनांची जोडी पूरक असते. तयार होणाऱ्या आंतरकोनांची जोडी कशी असते, पूरक असते. म्हणजे बाळांनो, त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती यायला पाहिजे, 180. 180. इतकं सिंपल आहे, इतकं सुंदर आहे. लक्षामध्ये ठेवा. यस तुषार नावडे, यस आर्यन ढवळे कदम, कम ऑन फास्ट. यस बरेच जण उशीर आलेत बघा. अभिषेक कदम, यस व्हेरी गुड. यस आता लक्षात घ्या, म्हणजे इथे आपण वेगवेगळ्या प्रॉपर्टीज शिकलोत, आणि ह्या अतिशय महत्त्वाच्या प्रॉपर्टीज तुम्ही ॲक्टिव्हिटी करून सांगू शकता. ॲक्टिव्हिटी करा. म्हणजे काय करायचं आहे, ॲक्टिव्हिटी करायची. कशी ॲक्टिव्हिटी करायची? अगदी साधी सोपी पद्धत सांगतो. अगदी साधी सोपी पद्धत. दोन पट्ट्या घ्या, पॅरलल जोडा. ही तिसरी पट्टी घ्या, ही तिसरी पट्टी घेतली मित्रांनो. ही तिसरी पट्टी घेतली. हे बघा, हे दोन लाईन पॅरलल झाल्या. ह्या दोन लाईन काय झाल्या, पॅरलल लाईन झाल्या. एक दाखवली ट्रान्सव्हर्सल. इथं अजून एक काम करा. इथे आता बघा, मला हे पकडता, यस लक्षात घ्या, मी काय केलं, हा अँगल इथं ठेवला.
हा कोन मापक इथे ठेवला, एकदम सुंदर काम करायचं आपण, काही अवघड नाही आहे. कसंही जोडा, कसंही काही करा, अगदी सोपं. हा इथे आणि इथे तुम्ही जर नीट लक्षात घेतलं तर तुमच्या असं लक्षात येईल. हां यस, पुट सच टाईप ऑफ प्रोटेक्टर इन बिटवीन दिस, हिअर ऑल्सो अँड हिअर ऑल्सो. दोन्ही ठिकाणी ठेवा, म्हणजे तुम्हाला कसंही पाहता येईल, कसंही करता येईल आणि सहजपणे याच्यावर आधारित एक ॲक्टिव्हिटी तयार होऊ शकते. बघूया, मला उद्यापर्यंत याच्यावरती आधारित ॲक्टिव्हिटी तुम्हाला अशी मी समजून सांगितलेली आहे, तशावर आधारित तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची, मस्त समजून सांगायचे, काही अवघड नाही आहे. नथिंग इज इम्पॉसिबल मित्रांनो. करा, अगदी करा. तुमच्यातलं सृजनशीलतेला वाव द्या, वैचारिकतेला वाव द्या, विचार करायला शिका. बघा ना, कुठल्याही 2 लाईन्स काढा. हे बघा, आय ड्रॉ अगेन 2 लाईन्स, आय ड्रॉ अगेन 2 लाईन्स. व्हेरी सिम्पल जॉब इज देअर. आय ड्रॉ अगेन 2 लाईन्स which are parallel to each other. I draw again 2 lines which are parallel to each other. This is one line, this is one line, this is the another line, another line. I draw this another line, both are parallel to each other, both are parallel to each other, and this is the transversal, and this is the transversal, this is the transversal, this is the transversal, this is the transversal. Suppose this is line L, this is line M, this is line N, this point is P, this is Q, this is R, this is S, this is T, this is U, V and W मित्रांनो. Yes. आता आय टेक दिस प्रोटेक्टर, मी हे प्रोटेक्टर घेतलं आणि प्रत्येक अँगल मोजला तर तुमच्या असं लक्षात येईल, दिस इज 9, दिस इज 0, दिस इज 0, अगेन दिस इज 0 मित्रांनो, देन 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 1, 2, 3, 4, 5, 95, 96, 97, 98. So it is 98. It is 98. Then मेजर दिस अँगल ऑल्सो. हाही इकडचा कोण मोजा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय घडलं. यस मित्रांनो, इकडचा अँगल मोजा. बघा 0, इथून नेहमी 0ने सुरुवात करूया आपण. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 81, 82, 81, 82. सो इट इज 82 डिग्री. इट इज 82 डिग्री. मग तुमच्या असं लक्षात येईल, दिस इज ऑल्सो 98, this is also 82, this is also 82, this is also 98, this is also 98 and this is also 82. So how many? This is one pair, this is one pair, this is one pair of corresponding angle, this is other pair of corresponding angle, this is third pair of corresponding angle, this is fourth pair of corresponding angle. Yes, this is one pair of alternate interior angle, interior alternate angle, this is other pair of interior alternate angle. Yes, this is one pair of, this is one pair of exterior alternate angle, this is one pair of exterior alternate angle, and again this is second pair of, this is second pair of exterior alternate angle, this is second pair of exterior alternate angle, and 82 and 90, that is this one is interior angles, interior angle, this one also interior angles. Yes मित्रांनो, किती सोपं आहे आणि तुम्ही बघू शकता, पडताळून पाहू शकता, इतकं सोपं आहे म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बघा इथे 82 आहे, हिअर ऑल्सो 82. सो corresponding angles are congruent. One pair of corresponding angles are congruent. 98, other pair of corresponding angles are congruent. 98, third pair of corresponding angles are congruent. 82, fourth pair of corresponding angles are congruent. That means there are how many pairs of corresponding angle? 4 pairs of corresponding angle, and every pair of corresponding angles are congruent. बच्चों, हे प्रॅक्टिकली अनुभवा, करा तुम्ही स्वतः करा, स्वतः करा म्हणजे तुमच्याकडे लक्षात येईल. अगेन दिस इज 98, दिस इज ऑल्सो 98, this is 98, this is also 98, this is 82, this is also 82, because these are interior alternate angle. This is 82, this is also 82, this is 98, this is also 98, because these pairs are exterior alternate angle. These pairs are exterior alternate angle, and again 82, 98, this is one in
one interior angles, one pair of interior angle, 98:82 other pair of interior angle. आणि अशा पद्धतीने हा सगळा भाग प्रॅक्टिकली करून बघा. अनेकाने मस्त प्रॅक्टिकल करा, मस्त प्रात्यक्षिक करा. बघूया कोण कोण वेगवेगळ्या पद्धतीनं ही ॲक्टिव्हिटी राबवतंय, करतंय. स्वतःचा काही भाग वापरा. जिथे तुम्हाला शंका येईल, तुम्हाला असं वाटत असेल कसं करायचं काय, जे काही तुम्ही कराल ते केलेलं मटेरियल बाळांनो मला या नंबरवर सेंड करा. 906729 8725 याच्यावरती ही ॲक्टिव्हिटी सेंड करा. आणि लक्षात घ्या, इथून पुढे चॅनल शेअर होणार, इथून पुढे लिंक शेअर होणार नाही. जे कोणी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनाच या व्हिडिओची लिंक जाईल. आणि म्हणून तुमच्या इतर मित्रांना तुम्ही इन्व्हाइट करताना त्यांना सांगा महादेव शिवरकर लेक्चर्स ऑन मॅथ हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याची लिंक मिळेल, अन्यथा लिंक मिळणार नाही. चॅनल सबस्क्राईब केलं तरच लिंक येईल, तरच तुम्हाला लाईव्ह येता येईल आणि तुम्हाला उत्तर देता येईल. दररोज हा पिरियड असणार आहे. 7:15 वाजता येता 8वी, 8:15 वाजता येता 9वी आणि 9:15 वाजता येता 10वी. बरोबर. आणि फ्रॉम मंडे येणाऱ्या सोमवारपासून आपण 5वी, 6वी, 7वीचे सुद्धा व्हिडिओ लाईव्ह घेणार आहोत. ज्या ज्या मित्रांना हे 5वी, 6वी, 7वीचे मित्र माहीत आहेत त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे नंबर त्या आपापल्या ग्रुपवर शेअर करा. जसं आपला 8वी हॅप्पी मॅथचा ग्रुप आहे, 9वी हॅप्पी मॅथचा ग्रुप आहे, 10वी हॅप्पी मॅथचा ग्रुप आहे, तशाच पद्धतीने 5वीचा हॅप्पी मॅथ्स 5th स्टँडर्ड, 6वीचा हॅप्पी मॅथ्स 6th स्टँडर्ड आणि 7वीचा सुद्धा हॅप्पी मॅथ्स 7th स्टँडर्ड असे 3 ग्रुप तयार होतील. आणि त्याही विद्यार्थी मित्रांसाठी आपण लेक्चर घेऊया फ्रॉम कमिंग मंडे, येणाऱ्या सोमवारपासून. ओके मित्रांनो, ओके. ही ॲक्टिव्हिटी तुम्ही कराल, मला सेंड कराल. प्रत्येक काम आपण प्रॅक्टिकलच्या द्वारे करतोय. यस, मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो की कारण मधले 2 दिवस मला तुमच्यासमोर येता आलेलं नाही आहे. यस, आणि म्हणून आणि जेव्हा जेव्हा मी तुमच्यासमोर येणार नाही आहे तेव्हा बाळांनो मागचे सगळे व्हिडिओज बघा, त्याच्यावर कमेंट करा, म्हणजे मला कळतं तुम्ही पाहिला आहे. आणि तुमचे जे इतर मित्र आहेत त्यांनी सुद्धा या चॅनलवर व्हिडिओ त्या तुमच्या इतर मित्रांनी, मग तो 8वीचा असेल, तो विद्यार्थी 9वीचा असेल, तो विद्यार्थी 10वीचा असेल, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या चॅनलवर आपले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते अपलोड करण्यासाठी माझ्याकडे पाठवलेले आहेत, ते अपलोड केलेले आहेत. ते सुद्धा मित्रांनो तुम्ही बघा. कारण आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जो गणित दिन साजरा करायचा आहे, त्या गणित दिनाच्या निमित्ताने आपल्या या चॅनलवर तुम्हा विद्यार्थ्यांचे 1000 ॲक्टिव्हिटी तयार झाल्या पाहिजे इन केस ऑफ मॅथमॅटिक्स या सब्जेक्टच्या संदर्भामध्ये. 1000 विद्यार्थ्यांपेक्षा जादा ॲक्टिव्हिटी या चॅनलवर असल्या पाहिजे. यस, गणित दिनाच्या दिवसापर्यंत. म्हणून मी प्रत्येकाला विनंती असे करेल की तुम्ही ॲक्टिव्हिटी बनवा. त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या तर तुम्हाला गायडन्स करायला आहेत ना. यस शिवरकर सर. यस मित्रांनो, धन्यवाद सगळ्यांना. आणि सर्वात म्हणा, समृद्धी जाधव म्हणते सर सगळ्यांना सांगा म्हणायला आय एम द बेस्ट. म्हणायची गरजच नाही आहे, सगळ्यांनी लिहिलंय सर आय एम द बेस्ट. राईट डाऊन आय एम द बेस्ट विथ दिस नंबर. यस, सगळ्यांनी आपल्या स्वतःसाठी म्हणा, कारण हे आपल्या चॅनलचं ब्रीद आहे. प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी म्हणायचं आय एम द बेस्ट. ओके, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. 9वीच्या येणाऱ्या मित्रांना सांगा अरे 9वीचा तास आहे बाबा, जा बस. तुम्हीही बसायला हरकत नाही आहे. थँक्यू.